उदयनराजेंचा भाजप प्रवेशाला खोडा नाही, त्यांचा प्रवेश निश्चित, राणेंचंही ठरेल, चंद्रकांत पाटील यांचे वक्तव्य। खासदार उदयनराजेंच्या भाजप प्रवेशाला माझ्याकडून कुठलाही खोडा नाही, त्यांचा प्रवेश निश्चित झाला आहे, असे भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले। मी त्यांच्यासोबत काल बोललो, त्यांनी दिल्लीमध्ये पुढच्या आठवड्यात प्रवेश करतो असं सांगितलं, त्यामुळे पुढच्या आठवड्यात तारीख ठरेल, असं चंद्रकांत पाटील म्हणाले आहेत। नारायण राणे यांच्याबाबत भाजप मित्रपक्षांसोबत चर्चा करून मगच त्यांचा प्रवेश निश्चित केला जाईल, असं देखील पाटील म्हणाले। राणे यांच्यासाठी एखादाच विरोध असेल तर त्यांची समजूत काढली जाईल, असं देखील ते म्हणालेत। राणेंचा प्रवेश निश्चित झाल्याशिवाय त्यांच्या मुलांच्या तिकिटाचा देखील निर्णय होणार नाही, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणार आहे, असं ते म्हणाले आहेत। सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा। सांगली मिरज रोड, मिरज।